करणार आहोत ओल्या काजूची भाजी। मार्केटमध्ये असे ओले काजू मिळतात, ते आणून मधोमध चिरायचे, त्यातून असा काजूगर मिळतो। ओले काजू कट केल्यानंतर त्यातून चीक निघतो, म्हणून काजू हाताळताना नेहमी हातांना तेल लावा, नाहीतर काजूच्या चिकामुळे हाताला रॅशेस होऊन खाज येऊ शकते। काजूची साल काढणे हे फार वेळखाऊ काम असते, पण मी तुम्हाला अतिशय सोपी पद्धत दाखवणार आहे। हे पाव किलो काजूगर आहेत। एका पातेल्यात पाणी उकळवून घेऊया। उकळत्या पाण्यात काजूगर टाकूया। पाणी छान उकळले की गॅस बंद करून 10 मिनिटे काजूगर असेच भिजत ठेवूया। 10 मिनिटे झालेली आहेत, बराचसा चीक निघालेला आहे। हे पाणी ओतून काजू धुवून घेऊया। पाणी चेंज केलेलं आहे। पहा किती इझिली साल निघत आहे। साल काढून काजूगर रेडी आहेत। 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेऊया। मीडियम फ्लेमवर तवा ठेवून त्यात थोडे गरम मसाले भाजून घेऊया। मी ह्यात 1 टीस्पून धणे, अर्धा टीस्पून बडीशेप, छोटा दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 काळी मिरी, 2 ते 3 लवंगा, थोडी मसाला वेलची, थोडी जावित्री, थोडं दगडफूल, अर्धा टीस्पून खसखस घेतली आहे। मसाले भाजले गेलेले आहेत, काढून घेऊया। पाव कप किसलेलं सुकं खोबरं टाकून भाजूया। सुकं खोबरं भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया। पाव कप नारळाचा चव टाकून भाजूया। नारळाचा चव भाजला गेलेला आहे, काढून घेऊया। 1 चमचा तेल टाकून त्यात 1 चिरलेला कांदा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं टाकून परतवून घेऊया। कांदा परतला गेला आहे, काढून घेऊया। ह्या साहित्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया आणि साहित्य गार झालं की बारीक वाटून घेऊया। हाय फ्लेमवर पॅन मध्ये 2 चमचे तेल टाकूया। त्यात 1 तमालपत्र, मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊया। कांदा परतला गेला आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करून त्यात 1 मीडियम साईजचा चिरलेला टोमॅटो टाकून शिजवून घेऊया। चवीनुसार मीठ ऍड करूया, याने टोमॅटो लवकर शिजतील। टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत। गॅसची फ्लेम लो करून त्यात अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून मालवणी मसाला आणि अर्धा टीस्पून चिकन मसाला टाकून शिजवून घेऊया। मालवणी मसाल्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। आता ह्यात वाटलेला मसाला टाकूया। लो टू मीडियम फ्लेमवर हा मसाला बाजूने तेल सुटेपर्यंत शिजवायचा आहे। थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करूया। बाजूने तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याचा कलरही चेंज झालेला आहे। आता ह्यात काजूगर टाकून मिक्स करूया। 1 टीस्पून खोबरेल तेल ऍड करूया। तुम्ही जर पहिल्यांदा ही भाजी करत असाल तर काजू साफ करताना जर चुकून थोडाफार चीक राहिला असेल तर खोबरेल तेल टाकल्याने भाजी घशाला खवखवणार नाही। काजू बुडतील इतके पाणी टाकूया। तुम्हाला जर ओले काजूगर नाही मिळाले तर तुम्ही ड्राय काजू रात्रभर पाण्यात भिजत घालून वापरू शकता, पण ओल्या काजूगराच्या भाजीची बातच और आहे। झाकण लावून 10 मिनिटे मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया। 10 मिनिटे झालेली आहे। काजूची भाजी तयार आहे। कोथिंबीरीने गार्निश करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।